असलेल्या गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्यासमोर ज्या अडचणी असतात त्यांच्यावर कशी मात करायची हे योग्य प्रकारे आज इथे शिकलो. Shout yes, come on, let's celebrate. 1, 2, 3. Yes, yes. Come on, 1, 2, 3. Yes. 1, 2, 3. Yes. Take the money to the next level. 1, 2, 3. Yes. अतिशय वेगळा अनुभव होता. मी खूप ट्राय केलं होतं ह्यापूर्वी. मेडिटेशन असेल, मोटिवेशन व्हिडिओज असतील, विपासनाला 10 दिवस मी जाऊन आलो होतो. पण हे जे सिक्रेट मला आत्ता समजलं. मला वाटतं उशीर नाही झाला, पण जरा आधी मिळायला पाहिजे होतं. खूप काही करू शकलो असतो. सरांचं मनापासून खूप धन्यवाद. यापूर्वी फक्त सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय एवढंच ऐकलं होतं, पण ते काय असतं, ते कसं काम करतं याबद्दल काहीच माहीत नव्हती. सरांच्या सेशनमध्ये ते सगळं शिकायला मिळालं, नवीन काहीतरी शिकायला मिळालं. यापुढे त्याच्यावर निश्चितच काम करून आयुष्यात पुढे जाता येईल.